हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते। आज आपण शेवयाची खीर बनवणार आहोत। ही अगदी झटपट होते, अगदी 10 मिनिटातच। आणि पाहू शकतात रंग ते पण किती छान आलाय। आपण इथं केसरचा पण वापर नाही केलेला। खूप छान होती। अशा पद्धतीने बनवून पहा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा। खीर बनवण्यासाठी इथं मीडियम साईजच्या शेवया घेतल्यात। खिरीच्या शेवया आहेत ह्या, जास्त जाड नाही, मीडियम। ओल्या नारळाचे तुकडे घेतले थोडेसे, 8-9 मनुके, 6-7 काजूचे तुकडे करून घेतलेत, असे 6-7 बदाम घेतलेत, त्याचे तुकडे केले आणि विलायची पावडर घेतली। आता कढईत तूप टाकून घेऊ 2 चमचे। आता तूप गरम झाले, त्याच्यात आपल्याला हे बदामाचे काप तळून घ्यायचे। जास्त पण नाही जाळायचे, थोडा कलर चेंज व्हायला लागला की काढून घ्यायचे। मी काढून घेते आता। काजू अगदी 10 ते 15 सेकंदात तळतात, हे काढून घेऊ आता। आता किशमिश, मनुके हे 6-7 सेकंदातच काढून घ्यायचे, लगेच तळतात, फुगतात। आता ओला नारळ, त्याला थोडा टाइम लागतो। ह्या ओल्या नारळाचा कलर पण थोडा चेंज व्हायला लागलाय, गोल्डन ब्राऊन, लगेच काढून घ्यायचं। त्याच्यातच आता हे शेवया टाकून भाजून घ्यायच्या, आंबळ ओंबळ। शेवयाचा हलकासा रंग चेंज व्हायला लागलाय, आता आपल्याला लगेच काढून घ्यायचे, त्याच्यातच काढून घेऊ। आता इथं अर्धा लिटर दूध घेतले, दुधाला छान उकळी आली। आता गॅस एकदम मीडियम करायचा आणि त्याच्यात आता हे सर्व साहित्य टाकून द्यायचं, म्हणजे छान शेवया ते शिजतात। आणि एकदम मिक्स करून घ्यायचं छान, आणि लो गॅसवरच 4-5 मिनिटं शिजून द्यायचं। आता इथं आपल्याला अगदी फक्त चिमूटभर हळद टाकायची रंगासाठी, जास्त नाही टाकायची, नाही तर वेगळंच दिसल, फक्त चिमूटभर। आणि छान मिक्स करून घ्यायचं, मस्त रंग येतो खिरीला। मग पाहू शकतात रंग किती छान आलाय। लो गॅसवर खीर उकळून दिली तर, आणि बऱ्यापैकी खीर आटली, आता मस्त घट्ट व्हायला लागली, पाहू शकतात। अजून थोडं 2 मिनिटं शिजून देऊ। आता इथे साखर टाकते ह्याच्यात, आता शेवट तुमच्या अंदाजाने साखर टाका, तुम्हाला किती गोड आवडतं त्यानुसार, आणि मिक्स करून घ्यायचं। आता 7 मिनिटानंतर गॅस बंद करते, आणि शेवट आपल्याला ह्याच्यात आता विलायची पूड टाकायची। 1 चमचा साखरेत 2 विलायच्या बारीक करून घेतल्या होत्या। शेवट विलायची पूड टाकल्याने वास छान ह्याचा टिकून राहतो। खीर आता तर जरी थोडी पातळ दिसत असली तरी ती घट्ट होती, त्यामुळे थोडंसं पातळच ठेवायची, कारण नंतर जादाच घट्ट होईल। सुरुवातीलाच घट्ट ठेवलं। मी आता बाउलमध्ये काढते। छान लागती, अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा। ती थंड झाल्यावर अजून घट्ट होती। बनवायला पण अगदी 10 मिनिटात होती। अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा, खूप छान लागते। रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपी सोबत। धन्यवाद।